विद्यार्थी मित्रांनो, डिस्प्ले ऑफ फर्स्ट राऊंड अलॉटमेंट लिस्ट, तर ही जी आता आपल्याला अपेक्षित आहे ती उद्या आपल्याला मिळणार आहे. उद्या म्हणजे 6/12/2021 साधारणपणे 5:30 नंतर आपल्याला ती केव्हा पण पोर्टलवरती येऊन जाईल. मग आता या फर्स्ट राऊंड अलॉटमेंट लिस्टमध्ये आपल्याला कॉलेज वगैरे अलॉट होणार आहेत, आणि कॉलेज अलॉट झाल्यानंतर बऱ्याच गोष्टी आपल्याला आता लक्षात घ्याव्या लागणार आहेत. म्हणजे पर्टिक्युलरली रिपोर्टिंग वगैरे आपल्याला कॉलेजला करावं लागणार आहे, आणि त्याच्या तारखा देखील त्यांनी सांगितलेल्या आहेत आपल्याला. मग यावेळेस आपल्यासोबत काय डॉक्युमेंट्स वगैरे आपल्याला सोबत न्यायचे आहेत, आणि काय फ्लोट, फ्रीज, रिफ्यूज वगैरे यापैकी काय ऑप्शन आपल्याला निवडायचं आहे, आपल्या लॉग इनमध्ये जाऊन आपल्याला काय काय गोष्टी करायच्या आहेत, तर ह्या थोड्याशा तुम्हाला आता लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण यामध्ये आता थोडी जरी चूक झाली तरी आपल्या ॲडमिशनला अडचणी निर्माण होऊ शकतात किंवा ती रद्द देखील होऊ शकते, आणि म्हणून आपण हा व्हिडिओ तुमच्यासाठी तयार केलेला आहे. तर सुरुवातीला मी तुम्हाला एक यादी देतो की हे सर्व तुमच्याकडे आता तयार असलं पाहिजे. यामध्ये अकॅडमिक ए सेक्शनमध्ये अकॅडमिक आहे जे कंपल्सरी आहे की जे तुम्हाला सोबत ठेवावं लागणार आहे. बी सेक्शनमध्ये तुम्हाला रिझर्वेशन म्हणजे कास्ट बेसिसचं कागदपत्र आहे. सी सेक्शनमध्ये पॅरलल रिझर्वेशन आहे, यामध्ये फ्रीडम फायटर किंवा तुमचं ए जी वगैरे, पी एच वगैरे हे जे काय असेल ते. आणि डी सेक्शनमध्ये वेटेजसाठीचं तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला लागणार आहेत. तर ह्या चार गोष्टी आपण सुरुवातीला लक्षात घेऊ, आणि त्यानंतर मग आणखी इतर काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ज्याच्यावरती आपल्याला चर्चा करायची आहे. तर अकॅडमिकमध्ये अलॉटमेंट लेटर लागणार आहे, तर ते काढूनच ठेवावं लागणार आहे तुम्हाला. जे कॉलेज अलॉट झालं ते तुमच्या लॉग इनमध्ये तुम्ही जाऊन तुम्हाला अलॉटमेंट लेटर मिळणार आहे, ते तुम्हाला सोबत ठेवायचं आहे. त्याच्या 3 कॉपीज वगैरे तयार ठेवा. झेरॉक्स कॉपी ऑफ अपलोडेड फॉर्म, तुम्ही जो फॉर्म अपलोड केला होता तर त्याची झेरॉक्स कॉपी आता काढून ठेवा, कारण ती लागणार आहे आपल्याला ॲडमिशनच्या वेळेस सोबत रिपोर्टिंगच्या वेळेस. त्यानंतर TC किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट. बोनाफाईड सर्टिफिकेट त्या विद्यार्थ्यांसाठी की ज्यांनी कुठेतरी ॲडमिशन घेऊन ठेवलेली होती तात्पुरती, आता त्या कॉलेजमधून बोनाफाईड सर्टिफिकेट तुम्हाला 21-22 करताचं जे काही तुम्ही ॲडमिशन घेऊन तिथं आलेले आहेत लगेच TC वगैरे मिळणार नाही तुम्हाला. इकडं तुमचं ॲडमिशन कन्फर्म झाली की मग तुम्हाला ती TC वगैरे काढून घ्यायची. आणि म्हणून TC असेल तर TC किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट असेल तर बोनाफाईड सर्टिफिकेट. आता काहीचं म्हणजे लिव्हिंग सर्टिफिकेट असं देखील मिळतं, तर ते देखील चालणार आहे तिथं. त्यानंतर आहे मार्कशीट. पुढचा मुद्दा आहे आपला मार्कशीटचा. एक एक मुद्दे आपण घेऊया. मार्कशीट 12व्या वर्गाची ज्याच्यावर पर्सेंटेज वगैरे लिहिलेलं आहे अशी जर नसेल, तर जसं CBSEचा वेगळा पॅटर्न असतो थोडासा, तर त्या विद्यार्थ्यांनी हेडमास्तरचं सहीचं एक शिक्क्याचं एक प्रमाणपत्र ज्यावरती मार्क नमूद केलेले आहेत सर्व आणि पर्सेंटेज दिलेले आहेत, तर अशा प्रकारचं एक तयार करून घ्यायची मार्कशीट, आणि त्याच्यावर सही, शिक्का आणि कॉलेजचं जे काही लेटर हेड वगैरे असतं तर त्याच्यावरती ती मार्कशीट वगैरे तयार करून आणायची 10वीची आणि 12वीची जर तुम्ही CBSE पॅटर्नचे असाल तर. SSCचे मार्क मेमो वगैरे म्हणजे मार्कशीट म्हणतो आपण त्याला. SSCची सनद, सनदचा अर्थ होतो तुमचं बोना ज्याला आपण काय म्हणतो बोर्ड सर्टिफिकेट, तर हे त्याला सनद असं म्हणतो. त्यानंतर CET ची मार्कशीट लक्षात ठेवा, ती सोबत असणं गरजेची आहे. डोमॅसाईल सर्टिफिकेट लागतं, डिक्लेरेशन सर्टिफिकेट लागतं. डोमॅसाईल सर्टिफिकेट तुम्हाला रहिवास प्रमाणपत्र म्हणतो आपण त्याला. CET ची मार्कशीट खूप इम्पॉर्टंट आहे, ती लक्षात ठेवा, कारण बरेच विद्यार्थी ती सोबत नेत नाहीत आणि मग तिथं मागितले जाते वेळेवर. डिक्लेरेशन सर्टिफिकेट लागतं. त्यानंतर Appendix E लागतं, Appendix G लागतं, आधार कार्ड लागतं. तर हे सगळे प्रमाणपत्र तुम्ही काही अपलोड पण केलेले आहेत ऑलरेडी, आता ते प्रत्यक्ष तुम्हाला दाखवायचे तिथं रिपोर्टिंगच्या वेळेस. दुसरा मुद्दा रिझर्वेशनचा आहे. तुम्ही ज्या कास्ट बेसिसवर रिझर्वेशन वगैरे घेतलेलं आहे तर कास्ट सर्टिफिकेट ज्या कॅटेगरीमध्ये आहात त्या कॅटेगरीचं. नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागेल. साधारणपणे SC ST वगळून आहे ते, तर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट इश्यूड ऑन ऑर आफ्टर 1 एप्रिल 2018 दिलेले त्यांनी, एक्सेप्ट SC आणि ST. तर हा मुद्दा लक्षात ठेवा की नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट हे SC आणि ST करता नाही आहे, बाकीच्या सर्व OBC, NT, VJ या सर्व बाकीच्या कॅटेगरी करता तुम्हाला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागतं. कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागतं, त्याला Annexure G देखील म्हणतो आपण. त्यानंतर पॅरलल रिझर्वेशनमध्ये फ्रीडम फायटर, त्यानंतर FD कॅन्डिडेट शुड बी बेनिफिशियरी, त्यानंतर डिफेन्स पर्सन, तर हे तुम्हाला जिल्हा बोर्ड वगैरे जे असतं किंवा डिस्चार्ज ऑफिसर वगैरे जो आहे त्यांचं लागतं. फिजिकल हँडिकॅप जे असतं, फिजिकल हँडिकॅप, सिव्हिल सर्जनचं सर्टिफिकेट लागतं. आणि AGचे जर असेल तर ॲग्रिकल्चरलिस्ट म्हणतो आपण त्याला, तहसीलदाराचं प्रमाणपत्र असतं.
त्यानंतर वेटेजसाठी तुम्हाला 7-12, त्यानंतर ऑप्शन ओकेशनल सब्जेक्ट असतील तर त्याचे संदर्भातले पुरावे, NCC NSS वगैरे असेल तर ते, स्पोर्ट्स असेल तुम्ही तर स्पोर्ट्सच्या संदर्भातले तुम्हाला जे काही प्रमाणपत्र आहे ते लागतील, युनिव्हर्सिटी एम्प्लॉयर जर असाल तुम्ही तर त्यांचं तुम्हाला प्रमाणपत्र लागेल, डिप्लोमा इन ॲग्रिकल्चर स्कूल ते असेल तर ते, सर्टिफिकेट ऑफ डिबेट आहे हिस्से आहेत किंवा इतर तुमचं जे काही निबंध स्पर्धा असतील किंवा वादविवाद वक्तृत्व स्पर्धा वगैरे, टोटल वेटेज D-D जे म्हटलंय म्हणजे हे सर्व कॉलम, त्यानंतर टोटल पॉईंट वगैरे सगळे दिले त्यांनी. आणि आता सर्वात महत्त्वाचं आहे की तुमचे जे काही सर्टिफिकेट वगैरे आहेत ते सगळे तपासले जातात तिथं, त्यावरती स्क्रुटिनी कमिटीचे जे मेंबर असतात त्यांची सही वगैरे मिळते त्या ठिकाणी, आणि अशा पद्धतीनं याचं पूर्ण चेकिंग वगैरे होतं. आता यानंतर पुढचा मुद्दा असतो की आपल्याला एक अंडरटेकिंग असतं तर ते तुम्हाला द्यावं लागतं, हे त्या पोर्टलवरती तुम्हाला मिळून जातं, ते तुम्ही काढून घ्यायचं ते. आता याच्यामध्ये काही बदल वगैरे होतील कदाचित उद्याच्या नंतर आपल्याला कळून जाईल ते की आणखी याच्यात काही चेंजेस केलेत का, परंतु अशा प्रकारचं अंडरटेकन वगैरे तुम्हाला द्यावं लागतं. तर हे ते त्या ठिकाणी पोर्टलवर येऊन जाईल, त्याच्यावरती कॅन्डिडेटची सही वगैरे आणि ऑथॉरिटीचं सील वगैरे ते सर्व त्या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला काही नोटिफिकेशन वगैरे त्या ठिकाणी आलेलं असतं तर त्या कंडिशन आणि टर्म वगैरे काय आहेत तर त्या सर्व तुम्हाला वाचून घ्यायच्या, ह्या मागच्या वर्षीच्या आहे, यावर्षी आणखी काय नोटीस वगैरे येतात ते आपण बघूया. हे मागच्या वर्षीचं असल्यामुळं मी ते आता वाचत नाही, तुम्ही वाचून घ्यायला हरकत नाही, कारण तुम्हाला याप्रमाणे देखील ते फ्रीज फ्लोट वगैरे सगळं काही ऑप्शन इथं दिलेले आहेत. यावर्षी आणखी काही त्याच्यामध्ये चेंजेस वगैरे होतात का ते आपण बघू, आणि त्यामुळे मी जाणीवपूर्वक तुम्हाला त्याचं रिडिंग वगैरे करून नाही राहिलो, कारण होऊ शकतं याच्यात काही बदल देखील असू शकतात, परंतु साधारणपणे याच प्रकारचं लेटर वगैरे यावर्षी देखील येऊ शकतं. तुम्ही मागच्या वर्षीचं हे वाचून घ्या. त्यानंतर मग आणखी रिक्वायरमेंटमध्ये महत्त्वाचं आहे की पासपोर्ट साईजचे फोटो तुमच्यासोबत 5 असू द्या, आधार कार्ड तुम्हाला सोबत ठेवायचं, तुमचं झेरॉक्स त्याची सोबत ठेवायची. फीसाठी तुम्हाला आता एखाद्या वेळेस कॉलेजमध्ये डायरेक्टली फी त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनं मागितलं जाऊ शकते, किंवा मागच्या वर्षी असं झालं की काही कॉलेजेसनी किंवा काही विद्यापीठांनी शेवटच्या दिवशी म्हणजे सर्व ॲडमिशन झाल्यानंतर फी वगैरे भरायची सांगितली होती, आणि काही कॉलेजेसनी सुरुवातीलाच ज्या विद्यार्थ्याला आपली ॲडमिशन फिक्स करायची होती, ज्यांचं फ्रीज करायचं होतं ज्यांना, तर त्यांच्या फी वगैरे ताबडतोब घेऊन टाकल्या होत्या. तर जे काय असतील ते जर ऑनलाईन वगैरे फी भरायचं म्हणत असतील आणि तुम्हाला जर ॲडमिशन निश्चित करून टाकायची असेल तर तुम्ही ताबडतोब ती फी भरून टाकायची, अदरवाईज तुम्हाला जर त्यांनी सांगितलं की तुम्हाला फी नंतर भरायची तर ती नंतर भरा. आता हे ऑनलाईन SBI वगैरे किंवा काय जे पद्धत सांगतील त्या पद्धतीने तुम्हाला ते भरावं लागेल. फ्रीज फ्लोट आणि रिफ्यूज ह्या तीन गोष्टी तुम्हाला पहिल्या रिपोर्टिंगच्या वेळेस कराव्या लागणार आहे, यापैकी एक कोणतंही ऑप्शन तुम्हाला निवडावं लागणार आहे. फ्रीजचा अर्थ असा आहे की तुम्ही ॲडमिशन फिक्स करणार आहात, फी भरणार आहात किंवा फीचं नंतर भरायचं सांगितलं नंतर भरा, परंतु कागदपत्राचं व्हेरिफिकेशन होऊ शकतं ते कॉलेज तुमचं कागदपत्र घेऊन टाकतील आणि तुमची ॲडमिशन त्या ठिकाणी फिक्स तुम्ही जर करायचं म्हणत असाल तर ती फ्रीज होऊन जाईल. जर तुम्हाला ते कॉलेज नको आहे आणि पुढच्या राऊंडला जायचं असेल तर फ्लोटचा ऑप्शन तुमच्यासाठी असणार आहे, तुम्हाला फ्लोट करता येईल. आणि रिफ्यूजचा सध्या मुद्दा येत नाही कारण तुमच्याकडे फ्रीज ऑप्शन असल्यामुळे रिफ्यूज करण्याचा अर्थ असा होतो की तुम्हाला जे कॉलेज मिळालेले आहे त्याच्यावरचा तुमचा हक्क तुम्ही सोडून दिला आणि पुढच्या राऊंडला चालले गेले, तर ते पण करता येईल, काही अडचण नाही त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीचे तुम्हाला ऑप्शन वगैरे हे तीन आहेत, या तीन ऑप्शनपैकी एक ऑप्शन तुम्हाला आता निश्चित करावं लागणार आहे. उद्या तुम्हाला कॉलेज लक्षात येऊन जातील, तुमचा नंबर नेमका एक्झॅक्टली कुठं लागलेला आहे काय, एक यादी येईल, यादीमध्ये तुमचे सर्व मेरिटनुसार नावं येतील आणि त्यानंतर तुमच्या लॉग इनमध्ये देखील सर्व काही इन्फॉर्मेशन येऊन जातील. तुम्हाला त्या कॉलेजचा ॲड्रेस वगैरे मिळून जाईल, त्या कॉलेजचं सर्व इन्फॉर्मेशन मिळून जातील, फीचं स्ट्रक्चर वगैरे तुम्हाला लक्षात येऊन जाईल काय आहे. तर हे जेव्हा होईल तेव्हा आपण त्यावरती नंतर चर्चा करूया. आता या ठिकाणी एवढी माहिती सध्या तुमच्यासाठी पुरेशी आहे, या संदर्भात आणखी ज्या काही इन्फॉर्मेशन तुम्हाला देणं गरजेचे आहेत त्या उद्याच्या व्हिडिओमध्ये मी जेव्हा लिस्ट येईल तर त्या लिस्टनंतर तुम्हाला आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी सांगेल. आता या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.